अजून एक चांगली बॅटल, अजून एक चांगला मुकाबला आपल्या सर्वांच्या भेटीला येतोय या मॅचमध्ये. मागील सामन्याचे प्लेअर ऑफ द मॅच ठरत आहेत विक्रमजी पवार साहेब, ज्यांनी मात्र 2 षटकं हाताळली, 8 धावा खर्च करत 2 विकेट्स देखील टिपल्या. पहिल्या षटकामध्ये योगेश जवळजवळ आपण पाहतो की 20+ धावा आल्या होत्या. असं वाटलं होतं की पहिल्या सत्रामध्ये रॉयल संघ कुठेतरी उंच भरारी मारतो की काय, परंतु विक्रम पवार यांची अनुभवी गोलंदाजी जी मात्र संपुष्टामध्ये आणली रॉयल संघाला एक कमीत कमी धावसंख्येपर्यंत मजल मारण्यासाठी. आणि परिणामादाखल आपण पाहतोय की शेवटच्या षटकापर्यंत चाललेला रोमहर्षक सामना जो मात्र पैसा वसूल मुकाबला ठरलाय. तर अजून एक नवीन युद्ध मात्र मैदानाच्या आतमध्ये चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण श्री काळभैरवनाथ क्रिकेट क्लब कळंबोली गाव आयोजित ही 2 दिवस चालणारी क्रीडा स्पर्धा, स्वर्गीय मनोहर शेटखानावकर स्मृती चषक या स्पर्धेचं प्रमुख टायटल आपण पाहू शकता. तर सुरुवात होते पहिला षटक, राईट ओव्हर द विकेट राजू. पहिला चेडू यावेळेस मात्र ऑन साइडला विष्णू विचुकले यांच्या बॅटिंगमधून पाहायला मिळतोय. 4 धावांसाठी चौकार, आज दिवस विष्णूचा आहे. सलगची दुसरी मॅच आणि सलगच्या दुसऱ्या मॅचमध्ये चौकारानं खातं खोलणारा हा पहिला वहिला फलंदाज या 2 दिवसांमधला. काय कम्मालीचं क्रिकेट मात्र विष्णू विचुकले यांनी दाखवलं. पहिल्या मॅचमध्ये देखील आपण पाहिलं, एक तर संघाच्या विरुद्धामध्ये पहिला फलंदाज बाद झाल्यानंतर स्वतः मैदानाच्या आतमध्ये आले, जिम्मेदारी आपल्या मजबूत अशा खांद्यांवरती त्यांनी स्वीकारल्या. आणि आता देखील आपण पाहतोय की त्याच प्रकारचा खेळ या मॅचमध्ये देखील दाखवत आहेत. 4 धावा चौकारासाठी खातं मात्र उघडलं गेलं. पंच अक्षय भुसारे मात्र आमच्यापर्यंत दोन्ही हात समांतर रेषेमध्ये दर्शवत आहेत. वाईट बॉलचा इशारा मात्र इथे दर्शवला गेलाय. साईकृपा संघाच्या चंबूमध्ये आज मात्र आपण पाहतोय की टाळ्यांचा गडगडाट हा थोडासा अधिक आपल्याला अनुभवायला मिळतोय. पाठीराखे आज मोठ्या प्रमाणामध्ये आलेत आणि ज्यावेळेला पाठीराखे चंबूमध्ये बसलेले असतात ना, त्यावेळेला मात्र खेळाडूंमध्ये एक वेगळा आत्मविश्वास असतो, एक वेगळा कॉन्फिडन्स असतो. आणि ते सर्व काही आज साईकृपा संघाच्या खेम्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. 5 धावा स्कोर कार्डवरती येत आहेत राजू यांना आपण पाहू शकता. बॉलिंग मार्कवरती 10 ते 12 पावलांची धाव, एक अनुभवी गोलंदाज आहेत मित्रांनो. यावेळेस मात्र फटका फसला, इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न, नाहक प्रयत्न, बॅटीची आउटसाइड एज घेतली कदाचित म्हणावी लागेल. चेंडू हवेमध्ये काहीसा काळ वावरतोय आणि सरळ जाऊन विसावतोय. विशाल लवटे यांच्या हातामध्ये एक मोठी सफलता आणि फलंदाज विष्णू विचुकले डगआउटकडे रवाना. बघा, गरज नव्हती, विष्णू थोडासा मोह आवरू शकले नाहीयेत. ऑन साइडला खूप चांगल्या पद्धतीने फटकेबाजी करतात आणि ज्या प्रकारचा प्रयत्न पहिल्या चेंडूवरती झाला होता काहीसा त्याच प्रकारचा क्रिकेट दाखवायचा होता, परंतु हा खेळ फसलाय आणि परिणामादाखल मात्र आपण पाहतोय की फलंदाजी ते मात्र बाद होत आहेत. तर या सामन्याचे प्लेअर ऑफ द मॅच थांबतायत पवार, विक्रम पवार माफ करा, या सामन्याचे प्लेअर ऑफ द मॅच ठरतात. परंतु त्यांच्या अब्सेन्समध्ये त्यांच्या घरा त्यांच्या टीममधील एक खेळाडू अर्थ प्रसाद टावरे जे ओळखले जातात आपल्या आगळ्या वेगळ्या अंपायरिंगच्या शैलीसाठी, ते मात्र आलेत सामनावीराचं पारितोषिक स्वीकारण्यासाठी. तर ऑल द बेस्ट आणि खूप साऱ्या शुभेच्छा आणि कॉंग्रॅच्युलेशन्स देत त्यांची मात्र रजा घेऊयात व्यासपीठावरून. यावेळेस मात्र आयटम राऊंड द विकेट, नवीन फलंदाज सागर. ओ हो, यावेळेस बघा चेंडूला हलकासा कट करताय, चेंडू टप्पा पडल्यानंतर हलकासा बाहेर निघतोय. ही स्पेशालिटी आहे या खेळाडूची, हे वैशिष्ट्य आहे या खेळाडूचं, सातत्यानं गोलंदाजीमध्ये व्हेरिएशन, परिवर्तन करणे, कधी वेगाने मारा करणे, कधी आखूड टप्प्याची लाईनीचा मारा करणे, कधी यॉर्कची गोलंदाजी करणे, तर कधी इन स्विंग आउट स्विंग, अशी भरभरून असलेली गोलंदाजी त्यांची मात्र सातत्यानं आपण पाहतोय, जी मात्र फलंदाजांना थोडीशी तंबी आणते. अजून एक त्याच प्रकारचा चेंडू ऑफ कट केला गेलाय, फ्लाइटेड चेंडू टाकला गेला होता, टप्पा पडल्यानंतर हलकासा बाहेर निघतोय फलंदाज सागर सुतार, पूर्णपणे शांत हातबल. एक्सपिरियन्स इज अ गुड टीचर. एक्सपिरियन्स, तुमचा अनुभव हा तुमचा खूप चांगला मार्गदर्शक असतो, हा तुमचा खूप चांगला सल्लागार असतो. आणि कदाचित त्याच एक्सपिरियन्सच्या भात्यामधील अजून एक चेंडू जो वापरला गेला आउटस्विंगचा, तो मात्र पूर्णपणे बीट करतो. सलगचे 2 चेंडू निर्धाव टाकले गेलेत मित्रांनो, आणि या सलगच्या 2 बीट झालेल्या चेंडूंमुळे आत्मविश्वास कुठेतरी दाबला गेलाय गोलंदाजाने फलंदाजाचा. पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा चेंडू होता, चेंडू थोडासा अजून टर्न होतोय आणि सातत्याने हे परिवर्तन करणारे चेंडू, व्हेरिएशनने भरलेले हे चेंडू आता मात्र आपण पाहतो की फलंदाजांना शांत ठेवतात. परती योगेश चौकार आला होता आणि त्याच्यानंतर जर सांगायचं म्हणलं तर उर्वरित 4 चेंडूंमध्ये अवघी 1 धाव खर्च करत राजू यांनी जे गोलंदाजीचं प्रदर्शन दाखवलं नाही तो एक चर्चेचा विषय बनलाय.
जय मल्हार फोर्स फिटनेस स्मॅश ए हा संघ मैदानाच्या आतमध्ये जो क्षेत्ररक्षण करतोय. नाणेफेकेचा कौल जिंकला, प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा त्यांनी निर्णय स्वीकारला आणि निर्णयाला अनुसरून सुरुवात ही मात्र राजू यांनी दररोज दर्शवली. वाईड बॉलचा इशारा येतो, ऑफ स्टिकच्या बाहेर सातत्याने मारा करणं ही त्यांची स्पेशालिटी आहे. चेंडूंना कधी कधी उसळी त्यांच्या भेटत नाहीये, थोडे सबमरीन त्यांचे चेंडू राहतात आणि ज्यामुळेच की काय आपण पाहतोय क्षेत्ररक्षण इथे मात्र होत आहे. पिकअप जेवढ्या वेगाने झालांडूवरती पहिल्या षटकाचा होतो खेळ समाप्त आणि 8 धावा या स्कोअर कार्डवरती एका थोडासा अडचणीमध्ये इथे कुठेतरी गुरफटलाय की काय पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. दुपारच्या सत्रामध्ये आपण पाहतोय की काही क्रीडा रसिक जे मात्र युट्यूबच्या माध्यमातून मोबाईल स्क्रीनवरती टीव्ही स्क्रीनवरती या स्पर्धेचा आनंद घेत आहेत त्या सर्व क्रीडा रसिकांचं मात्र मनपूर्वक सहर्ष स्वागत करूयात. श्री काळभैरवनाथ क्रिकेट क्लब कळंबोली गाव आयोजित ही भव्य दिव्य अशी क्रिकेटची स्पर्धा. या स्पर्धेचं प्रमुख टायटल जर योगेश जर आपण पाहिलं तर स्वर्गीय मनोहर शेटखानोकर स्मृती चषक हे या स्पर्धेचं नाव आहे. 2 दिवस चालणारी क्रीडा स्पर्धा आणि या 2 दिवस चालणाऱ्या क्रीडा स्पर्धांमध्ये आपण पाहतोय की आमंत्रित कळंबोली विभागातील 22 संघांना इथे मात्र प्राधान्य दिले गेले, ज्याच्यामध्ये कालचा शनिवारचा दिवस होता जिथून आदित्यप्रिया लॉजिस्टिक हा संघ मात्र मजल मारतोय फायनलच्या अंतिम लढतीमध्ये. आणि आज कोण असेल तो भाग्यशाली संघ जो मात्र त्यांच्यावर 2 हात करेल. षटकाचा झालाय खेळ समाप्त, स्कोअरकार्डवरती आपण पाहतो 8 धावा अंकित केल्या गेल्यात आणि नवीन षटक घेऊन येतात गोलंदाज अंकित रावत, ज्यांनी मात्र मागील सामन्यामध्ये मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे एंडकडून गोलंदाजीची कमान सांभाळली होती परंतु आता विश्वास दर्शवला त्यांच्यावरती LIG एंडकडून. लोअर फुलटॉस चेंडू होता, यावेळेस मात्र लॉफ्ट ड्राईव्ह खेळलाय गणेश चेंडूच्या खालती येत आहेत. प्रयत्न जरूर चांगले झाले होते परंतु चेंडू आवाक्याच्या पलीकडे, चेंडूला रोखण्यामध्ये काही यशस्वी होत नाहीयेत परंतु बॅकअप चांगला दिला गेला होता राकेश पटेल अर्थात बुंदी यांच्या माध्यमातून. 2 धावा आपल्या संघासाठी मात्र रोखले जात आहेत आणि 2 ने मात्र धाव फलक थोडंसं पुढे जाते 10 घरामध्ये. सिंगल डबल वरती देखील फोकस करणं ही काळाची गरज आहे. मोठे स्ट्रोक ऑब्व्हियसली खेळतात खेळाडू ही त्यांची ताकद आहे परंतु क्रिकेटचं बेसिक मूलमंत्र सिंगल डबल्सवरती देखील तेवढंच फोकस करणं हे निष्ठांत गरजेचं. रिव्हर्स स्वीप खेळण्याचा प्रयत्न, काय कम्मालीचा स्ट्रोक एक्झिक्यूट केलाय. यावेळेस मात्र आपण पाहतोय की रितेश अर्थात बाबू आपल्या क्रिकेटिंग करिअरच्या पीक फॉर्मवरती खेळत आहेत खूप कमी वयामध्ये. गोलंदाजीच्या बलबुत्यावरती या खेळाडूने मात्र चर्चेला उधाण आणून दिलं परंतु फलंदाजी देखील तेवढ्या चांगल्या धाटणीची करू शकतो हे मात्र आवर्जून विरोधकांना सांगितलं. विष्णू विचकले यांनी यांच्यावरती जी इन्व्हेस्टमेंट केली आहे ना ते इन्व्हेस्टमेंटच्या आता रिटर्न्स भेटू लागलेत. योगेश ज्या प्रकारे आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो त्याच्याबरोबर एखाद्या सेव्हिंगवरती आपण इन्व्हेस्टमेंट करतो त्याचे रिटर्न्स आपल्या आयुष्याच्या रिटायरमेंटच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतात परंतु विष्णू विचुकले यांनी जी इन्व्हेस्टमेंट केली आहे या तरुणाईवरती ती इन्व्हेस्टमेंटचे रिटर्न्स कदाचित हे खेळाडू आता त्यांच्या समोर देत आहेत की काय. कम्मालीचं क्रिकेट, कम्मालीचं क्रिकेट इथे मात्र दाखवलं जात आहे. बाबू यांनी मात्र नेत्रदीपक स्ट्रोक खेळलाय कदाचित. काल KPL ची अनाऊन्समेंट आज या व्यासपीठापासून झाली, काल आपण केली, त्याच्यानंतर मी असं म्हणेन की सर्वच खेळाडूंमध्ये एक वेगळी ऊर्जा प्रदान झाली आहे आणि अगदी पहिल्या स्पर्धेपासून प्रत्येक टीम ओनरची नजर ही प्रत्येक खेळाडूवरती योगेश. आणि ह्यावर्षीच्या हंगामामध्ये वर्णी लागेल रितेश बाबू यांची एक परफेक्ट ऑलराऊंडरच्या भूमिकेमध्ये. तर षटकाचा झालाय खेळ, सॉरी माफ करा, या षटकातील चेंडू झालेले आहेत 3 आणि अद्याप देखील 3 चेंडूचा खेळ येणं बाकी. अगदी आमच्या स्क्रीनच्या समोर अश्वेत यांना आपण पाहू शकता. आता जर्सी बदलली अश्वेतची, कदाचित पहिल्या मॅचमध्ये जो त्यांनी झेल पकडला त्याच्यानंतर चर्चा चाललेली. काही जणांनी आम्हाला आवर्जून विचारलं की मोबाईलच्या माध्यमातून दूरध्वनी संपर्क साधून या अश्वेत बरोबर जी तुम्ही चर्चा केली, ज्या प्रकारे अश्वेत कॉन्फिडेंटली बोलत होता तुमच्याबरोबर खूप बरं वाटलं. एवढ्या कमी वयामध्ये एवढी लहान मुलं बोलतायत परंतु आपण जेव्हा प्रोफेशनल खेळाडूला बोलवतो ते बोलण्यापासून लाजतात. येस, त्याच्यामध्ये अरविंद ढेकळे हे नाव आवर्जून घ्यावं लागेल. गेली 25 वर्षे क्रिकेटला ज्या खेळाडून दिली आणि त्याच्यासमोर जेव्हा आपण माईक घेऊन येतो त्यावेळा अरविंद थोडासा शांत राहतो. तो असं म्हणणं आहे की मी बोलण्यात शांत राहतो परंतु जेव्हा खेळायची गरज असते तेव्हा मी तुटून पडतो. तर बोलणं शिकणं हे देखील काळाची गरज राहिली आहे. अगदी शालेय शिक्षणामध्ये व्यक्तिमत्व विकास हा एक विषय असतो प्रवीण सर, ज्याच्यामध्ये तरुणाईला विद्यार्थ्यांना बोलावं कसं याचं शिक्षण दिलं जातं. अंकित पुन्हा एकदा ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न, स्टँड अँड डिलिव्हर करण्याचा प्रयत्न, कही पे निगा आहे कही पे निशाना. चेंडू मात्र सरळ विसावतो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. राहुल जाधव बघा प्रतिनिधित्व करतो या संघाचं, नेतृत्व करत असताना मात्र ज्या प्रकारे संघाला पूर्णपणे सावरले. आज आनंद माने सरकार यांची अनुपस्थिती जाणवते परंतु त्यांच्या अनुपस्थितीमध्ये मात्र ज्या प्रकारचा खेळ या टीमने दाखवलाय कौतुक करावं लागेल.
अंकित पुन्हा एकदा सज्ज, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, कमालीची गोलंदाजी अंकित यांची राहिले, काय कमबॅक करून दिला आपल्या टीमला, दोन षटकांचा झाला खेळ समाप्त मित्रांनो, आणि दोन षटकांच्या समाप्त धाव फलकावरती आल्यात त्या 16 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये। तर जाऊयात पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने, दोन षटकांचा खेळ मात्र समाप्त झाला आहे, परंतु इथे मात्र काय घडतंय, गणेश आहिरे थोडेसे स्ट्रेच करू शकले नाहीये स्वतःला, आणि स्ट्रेच मात्र होते धावसंख्या 4 ने। इथे आपण पाहतोय की चूक झाली गणेश आहिरे यांच्याकडून, चेंडूवरती जरूर गेले होते, चेंडूला वन बाउन्स गॅदर करू या अथवा पुढचा बाउन्स पडून देऊ या सर्व गोष्टींची बाबी त्यांना समजून घेता आली नाहीये, ज्यामुळेच की काय आपण पाहतोय की चेंडू हातामधून निसटला, सरळ सीमारेषेच्या पलीकडे गेला, आणि जिथे मात्र आपण पाहतोय की 4 धावांसाठी ही धाव फलकावरती अजून एक मोहर लागते। सागर पुन्हा एकदा सज्जर, राजू यांच्या विरोधामध्ये यावेळेस मात्र शफलून खेळण्याचा प्रयत्न, फ्लाइंग स्ट्रोक जरूर खेळलाय, क्षेत्रक्षक विशाल चेंडूच्या खालती येतात, एक धाव कंप्लीट केली जाते वेगाने आणि दुसरी धाव देखील इथे कंप्लीट केली गेली। बघा इथे इथे आपण पाहतोय की डाव्या हाताच्या फलंदाजासाठी हा हिटिंग एंड नाहीये, तेवढं सोपं नसणार आहे, डाव्या हाताच्या फलंदाजाला या एंडकडून मोठे स्ट्रोक खेळणं तेवढं इझी राहणार नाहीये, आणि जर का त्या एंडकडून फटकेबाजी करायची तर नॉन स्ट्राईकला असलेला बाबू रितेश याला संधी द्यावी लागेल। चांगल्या लयमध्ये हा संघ दिसतोय, साईकृपा संघ स्वतःला पुन्हा एकदा कमबॅक करण्याचा निर्णय मात्र त्यांच्या माध्यमातून आपल्याला निश्चित स्वरूपाने पाहायला मिळतोय, प्रचंड अशी मेहनत सातत्यानं त्यांच्या खेळामध्ये आपल्याला पाहायला मिळाली आहे। यावेळेस मात्र अजून एक चांगला चेंडू, परंतु पंचांचा इशारा, इथे मात्र वाईट बॉल येतोय, चेंडू टप्पा पडल्यानंतर खूप वेगाने बाहेर निघतोय, एक हातभर वळण घेतोय हा चेंडू, आणि ज्यामुळेच की काय आपण पाहतोय की ऑफस्ट्रिकच्या खूप लांबून जाणारा चेंडू, पंचांनी मात्र याच्यावरती इशारा दर्शवला, या सीट्स ऑफ वाईट बॉल, एक्स्ट्राच्या माध्यमातून एक धाव अजून अंकित झाली, स्कोर कार्डवरती धावा येणं गरजेचं आहे, मग ते एक्स्ट्राने येवत किंवा सिंगल डबल ने येवत किंवा मोठे फटके येऊ, धावा येणं गरजेचं आहे। बॅकफुटला जात यावेळेस मात्र आपण पाहतोय, चपराक लागावली आहे लॉंग ऑफच्या दिशेमध्ये, मंगेश तिथे उपस्थित आहेत, मंगेश पागल एक चांगले खेळाडू आहेत मित्रांनो, बॉक्स क्रिकेट खूप चांगलं खेळतात मंगेश, टर्फच्या विविध क्रीडा स्पर्धांमध्ये मात्र आवर्जून सहभाग नोंदवतात, ओवरमचे क्रिकेट खूप चांगलं खेळतात, म्हणजे एक चांगली क्रिकेटची खेळी त्यांच्याकडे आहे, आणि त्याच खेळाचा अनुभव आज मात्र ते देखील आपल्या टीमसाठी दाखवते। जय मल्हार फोर्स फिटनेस स्मॅश ए विरुद्ध आपण पाहतोय साई कृपा या दोन संघांमधलं हे बॅटल, आणि हे दोन युद्ध चालू आहे, आणि नाणेफेकेचा कौल जिंकला होता जय मल्हार फोर्स फिटनेस स्मॅश ए संघाने, आणि प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय आणि त्याला अनुसरण तर सध्या गोलंदाजी चालली आहे योगेश, 2 चौकार वगळता 3 चौकार वगळता कुठल्या प्रकारचे मोठे स्ट्रोक्स आपल्याला पाहायला मिळाले नाही आहेत, म्हणजे गोलंदाजांनी इथे पकड निर्माण केली आहे।
ऑफ कट ऑफ ब्रेक खूप खूप सुंदर गोलंदाजी चालली. ही व्हेरिएशननी भरलेली, ही व्हेरिएशनने नटलेली गोलंदाजी. इथे मात्र आपण पाहतोय की या गोलंदाजाला थोडासा आत्मविश्वास वाढवून जाते. आतापर्यंत या इनिंगमध्ये तब्बल 6 चेंडू हे डॉट टाकले गेलेत, जवळपास एक षटक हे निर्धाव टाकले गेले. अजून एक निर्धावचा चेंडू येतोय आणि याचबरोबर आपण पाहतोय षटकाचा होतोय खेळ समाप्त. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती आल्यात त्या, 25 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. तर जाऊयात पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने. 25 धावा स्कोअर कार्डवरती आलेल्या आहेत आणि शेवटचं षटक इथे मात्र घेऊन येत आहेत गोलंदाज विशाल. स्ट्राईकवरती आपण पाहतोय की फलंदाज सागर सुतार आहेत. इथे मात्र आपण पाहतोय काय कमालीचा थ्रो आहे, काय कमालीचा थ्रो आहे. वा क्या बात आहे, वाटलं देखील नव्हतं की अशा प्रकारे हा थ्रो दिला जाईल. अक्षय भगत आमच्या समोर जुडले गेले तर त्यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत असेल. अगदी बाउंड्री लाईनवरून आपण पाहतोय की एसटी रक्षकाकडे अंडरआर्म पद्धतीने हा थ्रो दिला गेला. नवनाथ नवनाथ देवडकर तिथे आहेत मित्रांनो. तर पुन्हा एकदा जाऊयात मॅचच्या दिशेने. विशालला मात्र सांगीर कोट्यामध्ये यश जरूर मिळते, जिथे मात्र धावचेच्या माध्यमातून एक फलंदाज बाद झालाय आणि नौका फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आलेला आहे. पहिला चेंडू इथे मात्र लॉफ केलाय, मंगेश तिथे उपस्थित परंतु चेंडू सरळ हातामध्ये विसरला आहे. बघा रवी मागील सामन्याचे प्लेअर ऑफ द मॅच होते परंतु ते आलेत उशिरा आणि त्याचा परिणाम मात्र आपण पाहतो की धावफलकावरती धावसंख्या ही मात्र स्थिरावली गेली आहे एक लहानशा आकड्यामध्ये. बघा पहिल्या मॅचमध्ये ज्या पद्धतीची फलंदाजी रवीची राहिली होती असं वाटलं होतं की रवी थोडेसे लवकर येतील, परंतु रवीला मात्र थोडंसं उशिरा पाठवला गेला आणि ज्यामुळेच की काय आपण पाहतो की कुठल्या प्रकारचे मोठे स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळाले नाहीयेत आणि ज्यामुळेच की काय आपण पाहतो की संघ पूर्णपणे अडचणीमध्ये इथे थांबला गेलाय.
तर नवीन फलंदाज इथे मात्र आपण पाहतोय की दादू आलेले आहेत 27 धावा या दहा फलकावरती आपण पाहतोय. फुलटॉस चेंडू होता यावेळेस मात्र बॅक टू द बॉलर ड्राईव्ह जरूर खेळला गेला. लॉंग ऑफ आणि लॉग ऑनच्या मध्ये टार्गेट करण्याचा प्रयत्न परंतु दोन पेक्षा जास्त काही नाहीये. बघा इथे फ्लेमिंगने जो निर्णय घेतला, सागरने जो निर्णय घेतला दुसऱ्या धावेचा, तो निर्णय कुठेतरी अंगलटे आलाय की काय, कारण की डावखुरा आताच्या फलंदाजासाठी हा हिटिंग झोन मानला जातो आणि या हिटिंग झोनमध्ये मात्र त्याचं जास्तीत जास्त काळ विकेटवरती येणं गरजेचं होतं, परंतु त्याच्या पलीकडे जातोय क्रिकेटचा खेळ आणि संघ साईकृपा कुठेतरी अडचणीमध्ये अडकतोय. यावर्षीच्या प्रॉपर ड्रेसिंग किटमध्ये अजून एक संघ आपल्याला पाहायला मिळतोय. आज साईकृपाचा संघ हलकासा ओव्हर पिच चेंडू लॉफ जरूर केला आहे. गणेश आहिरे चेंडूच्या खालती येत आहेत. प्रयत्न जरूर झाला होता परंतु हा झेल थोडासा आवाक्याच्या पलीकडेचा त्यांना वाटला की काय, आणि ज्यामुळेच की काय त्यांनी फक्त विश्वास दर्शवला दोन या धावसंख्येवरती. 31 धावा स्कोअर कार्डवरती झाल्यात मित्रांनो. शेवटच्या षटकातील अगदी शेवटचा हा चेंडू असणार आहे आणि अपेक्षा हीच असणार आहे की रवी माफ करा फलंदाज रितेश यांच्या बॅटिंगमधून एक जर मोठा स्ट्रोक शेवटच्या चेंडूवरती आलाय हा चौकार आणि या चौकाराने मात्र आपण पाहतो की पहिल्या सत्राचा खेळ संपुष्टामध्ये येतोय. टोटल स्कोर जर का सांगायचं म्हणलं तर स्कोर जाऊन थांबतोय 35 घरामध्ये आणि आवश्यकता असेल ती म्हणजे येणारे 24 चेंडू 36 धावांची आवश्यकता. तर एक मापक धावसंख्येपर्यंत मजल मात्र मारली गेली. 36 रनांचं लक्ष ठेवलं गेलंय. पस्तीस धावा स्कोर कार्ड वरती झालेल्या आहेत आणि 36 आव्हान मात्र ठेवलं गेलंय. तर साईकृपा संघ सुरुवात चांगली झाली होती विष्णू विचुकले यांच्या पहिल्या चौकारानंतर, परंतु त्यानंतर आपण पाहतोय की थोडीशी चूक करून बसले आणि पहिला विकेट पडला तिथून संघाला उतरती कळा लागली. त्याच्यानंतर मैदानाच्या आतमध्ये सागर सुतार आले, जास्त काही त्यांना करता आलं नाहीये. सिंगल डबलने मात्र त्यांनी फक्त धाव फलक सातत्याने हलतं ठेवलं. एकमेव फलंदाज अर्थातच बाबू ज्यांनी मात्र एक मॅरेथॉन इनिंग साकारली आपल्या टीमसाठी, एक चांगलं योगदान त्यांनी दिलं, परंतु मोठे फटके आपल्याला कमीच पाहायला मिळाले. चौकाराने त्यांनी मात्र या इनिंगचा एंड केला आणि परिणामादाखल आपण पाहतो की संघ एक मापक स्थितीमध्ये जाऊन पोहोचलाय 35 या आकड्यावरती.
तर 35 धाव या धाफलकावरती आलेल्या 36 धावांचं आव्हान असणाऱ्या सामन्याला मात्र होते सुरुवात. बॉलिंग मार्कवरती आले आहेत ओम टाकले. पहिला चेंडू हाफ ट्रॅकर होता, भरपूर लांब पडतोय चेंडू, उजव्या एसटीच्या खूप बाहेर चेंडू निघतोय आणि इथे मात्र आपण पाहतो की पंचांचा इशारा आलेला आहे. इट्स अ व्हाईट बॉल, व्हाईट बॉलचा इशारा इथे मात्र आलेला आहे आणि आपण पाहतोय की मित्रांनो सुरुवात झाली दुसऱ्या इनिंगला, दुसऱ्या सत्राला, जिथे मात्र धावसंख्येचा पाठला केला जाणार आहे आणि ओम मात्र आलेत बॉलिंग मार्कवरती. डेब्यू केला यावर्षी ओमने, यावेळेस मात्र रिव्हर्स स्वीप खेळण्याचा प्रयत्न आधीच मनसुबा बनवला होता राहुल याने, पूर्ण अभ्यास केलाय ओम यांचा आणि ज्या प्रकारे चेंडूला स्विंग केला गेला बाहेरच्या दिशेने त्याच दिशेला मात्र रिव्हर्स स्वीपच्या माध्यमातून येतोय हा दणदणीत राहुल जाधव चौकार. शांत संयमी आणि तेवढाच आक्रमक असा फलंदाज म्हणून ज्यांची ओळख आहे असा हा राहुल. या राहुलच्या बरोबर तुम्ही केव्हाही संपर्क साधा, तो तोंडाने खूप कमी बोलतो परंतु मैदानाच्या आतमध्ये त्याची बॅट भरपूर बोलते, त्याची बॅट भरपूर काही सांगते. आणि 2 वर्षापासून आपण सातत्याने आपण पाहतोय की जय मल्ला फोर्स फिटनेस संघाकडून खेळत असताना राहुलने ज्या प्रकारचं क्रिकेट दाखवलंय, ज्या प्रकारची धाकड परफॉर्मन्स आपल्या टीमसाठी योग्य निर्णायक क्षणावरती दिले ती सातत्याने एक चर्चेचा विषय बनली आहे. जी इन्व्हेस्टमेंट आपण पाहतोय आनंद माने सरकार यांनी राहुल यांच्यावरती केली आहे त्याचे खूप चांगले रिटर्न्स राहुलने प्रत्येक वेळेला दिले आहेत आणि अपेक्षा संघ मालकाची हीच असते की माझ्या संघातील जो माझा सर्वाधिक आवडता खेळाडू आहे किंवा माझ्या संघातील सर्वाधिक जो इम्पॉर्टंट की फॅक्टर खेळाडू आहे त्याचं वारंवार क्लिक होणं हे टीमसाठी एक चांगले संकेत असतात. निश्चित स्वरूपाने युट्यूबच्या माध्यमातून जर का आनंद माने सरकार या मॅचचा आनंद घेत असेल तर त्यांचं देखील आपण वेलकम करूयात या स्पर्धेच्या माध्यमातून. त्यांचा ए संघ आज मात्र परफॉर्म करतोय ओम टाकले, आता मात्र पुन्हा एकदा आप ट्रॅक वरती येण्याचा प्रयत्न करतायत. निर्धाव चेंडू त्यांनी टाकलाय मित्रांनो, हलकाचा ओव्हर पिच चेंडू इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न, नीटचा संपर्कामध्ये येत नाहीये, बॅटीची आउटसाइड एज घेत चेंडू मात्र पॉइंटच्या दिशेमध्ये येतोय. क्षेत्ररक्षक तिथे अनेक तयार आहेत जे मात्र चेंडूला रोखतायत परंतु एकपेक्षा जास्त करण्यात गणेश आहिरे यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये येत आहेत. काहीशा चुका झाल्यात आज क्षेत्रक्षणामध्ये गणेश आहिरे यांच्याकडून परंतु त्या चुकांची दुरुस्ती जर का करायचं असेल तर आपल्या बॅटीच्या माध्यमातून एक चांगला स्कोर त्यांना करावा लागेल. 21 चेंडूंचा खेळ अद्याप देखील बाकी आहे, 30 धावांची आवश्यकता असणार आहे विजयासाठी. 3 चेंडूंचा आतापर्यंत खेळ समाप्त झालेला आहे. पॉवर प्लेचा षटक चालू आहे मॅन्डेटरी. 38 सर्कलमध्ये आपण पाहतोय की 9 क्षेत्रक्षक हे क्षेत्ररक्षण करत आहेत आणि फक्त 2 क्षेत्ररक्षक जे आहेत सीमारेषेच्या लगत आहेत त्यांना अनुसरून गोलंदाजी केली जाणार का. वाडीस लॉंग ऑफ मध्ये आपण पाहतोय दादू, अजून एक चांगला चेंडू, कमालीचा चेंडू. बघा गणेशच्या या खेळावृत्तीचं कौतुक केलं पाहिजे. जसा चेंडू यष्टी रक्षकाच्या हातामध्ये आला पंचांकडे दाद मागितली गेली परंतु गणेशने स्वतःहून सांगितलं यस पंच हा आउट आहे, तुम्ही हा इशारा देऊ शकता. खूप कमी खेळाडू असतात योगेश जे अशा प्रकारची खेळावृत्ती दाखवतात आणि सध्याच्या घडीला एवढ्या वेगवान क्रिकेटमध्ये आणि एवढ्या व्यापक आणि विस्तृत झालेल्या क्रिकेटमध्ये असे क्वचितच खेळाडू पाहायला मिळतात जे मात्र स्वहून अशा प्रकारच्या निर्णयांचं सातत्याने स्वागत करतात आणि खेळाडू वृत्तीपणा दाखवतात. गतवर्षीच्या हंगामामध्ये कम्मालीचा खेळ या गणेशने दाखवला होता परंतु या वर्षीच्या हंगामामध्ये थोडेसे शांत दिसत आहेत, थोडेसे हतबल दिसत आहेत, कदाचित प्रॅक्टिसला सुरुवात झाली नसेल. योगेश भरपूर असे खेळाडू असतात जे मात्र आतुरतेने वाट पाहतात की हंगामाला सुरुवात झाल्यानंतर आम्ही प्रॅक्टिस करू. काही खेळाडू असे असतात जे मात्र संपूर्ण वर्षभर प्रॅक्टिस करतात, कधी मैदानावरती, कधी नेटवरती, तर कधी कुठे पार्किंगमध्ये क्रिकेटची प्रॅक्टिस करत असतात. परंतु क्रिकेटला सातत्याने आपल्या आयुष्यातला एक अविभाज्य घटक समजून हे खेळाडू, ही तरुणाई मात्र हे क्रिकेटचं पॅशन जोपासते. 21वं शतक चालू आहे योगेश. आजच्या घडीला जर सांगायचं म्हणलं तर ऑलमोस्ट सर्व युवक वर्ग मोबाईलच्या गेमवरती गुरफटले गेलेत, ऑनलाईन गेमिंगच्या जाळ्यामध्ये अडकले गेलेत, परंतु पुन्हा एकदा त्यांना मातीवरती आणण्याचं काम हे क्रिकेटने आज आपण पाहतोय की आसपासच्या या पंचकृषीमध्ये स्पेशली रायगड मुंबई नगरीमध्ये आवर्जून आपल्याला पाहायला मिळतं. ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, मुंबई, नवी मुंबई, त्याचबरोबर पुण्याकडे जेव्हा आपण जातो घाटमाथ्याच्या परिसरावरती जातो आवर्जून टेनिस क्रिकेटला एक वेगळी उंची प्राप्त झाली. आज ISPL सारख्या क्रिकेटच्या स्पर्धा आपल्याला पाहायला मिळतात जिथून मात्र या खेळाडूंना आपल्या पॅशनबरोबर एक वेगळी आर्थिक इन्कम मिळवण्याची खूप मोठी संधी मिळाली आहे आणि जवळपास आपण पाहतो की संपूर्ण भारतभरामध्ये ट्रायल चालू आहेत ISPLचे. काहींना ग्रीन कार्ड मिळालेत, काहींना पर्पल कार्ड मिळालेत आणि जवळजवळ मित्र असंच म्हणेन की भरपूर साऱ्या खेळाडूंना इथे स्वप्नांची पूर्तता होताना यावर्षी पाहिलं मिळाली. इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न, चेंडू हवेमध्ये असतील, क्षेत्ररक्षक दादू उपस्थित,
कॅच कम्प्लीट, ओम टकले यांना मिळते अजून एक यश. दोन गडी बाद केलेत या षटकामध्ये, कमालीची सुरुवात, क्या बात आहे, लाजवाब. इथे मात्र ब्रिलियंट स्टार्ट आपल्या टीम साठी, जे हवंय ते सर्व काही देण्याचा प्रयत्न ओमकार यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सुरुवात चांगली इथे मात्र झाली. बघा, 36 धावांचा पाठला करत असताना अशा प्रकारे मैदानाच्या आतमध्ये चाचपळल. जय मल्हार फोर्स फिटनेस ए हा संघ वाटलं देखील नव्हतं, परंतु हा तर आहे क्रिकेट, अशाच प्रकारचा असतो क्रिकेट, आणि अशाच प्रकारे झालं देखील पाहिजे क्रिकेट. कुठल्याही प्रकारचं भाकीत हे क्रिकेटच्या जगतामध्ये इथे शाश्वती तुम्हाला देऊ शकत नाहीये, परंतु तुमची मेहनत आणि तुमची जिद्द ही विजयाची शाश्वती जरूर देऊ शकते. आणि हेच काहीचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. 7 धावा एका गडाच्या मोबदल्यामध्ये, 2 फलंदाज तंबूच्या आश्रयाला. आघाडीचे दोनही इम्पॉर्टंट फलंदाज पा धुवून तंबूच्या आश्रयाला जाऊन या सामन्याचा आनंद घेत आहेत. डगआउट मध्ये निखळ शांतता आपल्याला पाहायला मिळते. थोडीशी एक नजर टाकली ना योगेश आपण स्क्वेअर लेगच्या दिशेने, जिथे मात्र जय मल्हार फोर्ट फिटनेस मॅच संघाचं डगआउट आहे, चंबू आहे, तिथे आता शांतता आपल्याला पाहायला मिळते. काही वेळा आधी जेव्हा राहुलने रिव्हर्स स्वीपचा फटका लागावला होता, 4 धावा आल्या होत्या, त्यावेळेला मात्र तिथे अक्षरशः टाळ्यांचा कडकडाट, शिट्ट्या आणि गोंधळ चालू होता, परंतु तो पूर्णपणे शांत केलाय आता या गोलंदाज ओमने. कौतुक कौतुक कौतुक. आज मामा खुश असेल जो यष्ट्यांच्या पाठीमागे यष्टीरक्षकाची भूमिका निभावतोय आपल्या भाच्याची गोलंदाजी पाहून, ज्यांनी मात्र 7 धावा खर्च करतात 2 विकेट टिपलेत. 36 धावांचा पाठला करत असताना 7 धावा धावफलकावरती आल्यात. समीकरणामध्ये फेरबदल, 18 चेंडू 29, मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवावं लागेल. आणि बाबूचं हे षटक जर का 4-5 धावांचं आलं ना योगेश, या मॅचमध्ये एक वेगळी मजा येणार आहे. लेफ्ट ओव्हर द विकेट, पहिला चेंडू इथे मात्र ऑन साईडला ड्राईव्ह केला गेलाय, थोडासा डिफेन्सिव्ह स्ट्रोक म्हणावा लागेल. एक धाव कम्प्लीट केली गेली आहे दुसरीसाठी संधी, आणि इथे मात्र बघा काय कम्मालीची रनिंग बिटवीन द विकेट आहे. मंगेश बागल याला माहिती आहे की सामना आवाक्यामध्ये आणायचा असेल तर मोठ्या स्ट्रोकपेक्षा इम्पॉर्टंट आहे सिंगल डबलचा खेळ, कारण की उजव्या हाताचे ते फलंदाज आहेत आणि त्यांना माहिती आहे हवेच्या विपरीत दिशेने मोठे स्ट्रोक खेळणं तेवढं सोपं जाणार नाहीये. चुकीचा नाक फटका खेळून संघाला अडचणीमध्ये आणण्यापेक्षा सिंगल डबलवरती जर का फोकस केलं गेलं तर या मॅचवरती पुन्हा एकदा आपण शिरकाव करू शकतो. आणि त्याच प्रकारची रणनीती त्यांच्या पहिल्या चेंडूवरती आपल्याला पाहायला मिळाली आहे. भरपूर सारे क्रीडारसिक मात्र या मॅचचा देखील आनंद घेत आहेत. किल वन किल टू परिसरामधून आपण पाहिलं तर योगेश भरपूर सारे क्रीडारसिक आहेत जे मात्र दुपारच्या भोजनाचा आनंद घेत टीव्ही स्क्रीनवरती या मॅचचा आनंद घेत आहेत, तर नक्कीच त्यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत करूयात. तुमच्या काही सूचना असतील किंवा तुमच्या काही सूचना खेळाडूंपर्यंत पोहोचवायच्या असेल तर नक्कीच आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुमच्या प्रतिक्रिया कळवू शकता, ज्या प्रतिक्रिया मात्र आम्ही आमच्या आयोजकांपर्यंत आमच्या खेळाडूंपर्यंत पोहोचू. आणि या प्रतिक्रियांमुळे जर का कळंबोली क्रिकेटला अजून चांगले सुगीचे दिवस जर येऊ शकले तर नक्कीच त्याच्यामध्ये तुमचा हातभार लागेल, याच्यात कुठलीही शंका नाहीये. नवीन फलंदाज आपण पाहतोय, डावकर आताचा फलंदाज अर्थात अंकित मात्र मैदानाच्या आतमध्ये आला की यशस्वी परफेक्ट ऑलराऊंडरच्या भूमिकेमध्ये सातत्याने या खेळाडूला पाहिलं गेलंय. हा खेळाडू डावकर हाताचा जरूर आहे, परंतु हा खेळाडू डावकर हाताच्या फलंदाजीपेक्षा उजव्या हाताची फलंदाजी जास्त प्रेफर करतो, कारण की या खेळाडूपेक्षा कदाचितच कुणी जास्त रिव्हर्स स्वीपचे स्ट्रोक खेळत असेल. गोलंदाज बाबू लोअर फुलटॉस चेंडू होता ऑन साईडला, फक्त आणि फक्त ढकलला गेलाय, फ्लाइंग स्ट्रोक आपण पाहू शकतो. वन बाऊ चेंडूला गॅदर केला गेलाय, कमालीचं क्षेत्ररक्षण, चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला इथे पाहायला मिळतं. टीमचे टीम मेंटॉर दादू जाधव यांना आपण पाहू शकता, अगदी टीमच्या चंबूमध्ये बसून खेळाडूंना आता प्रोत्साहन करतायत. एवढ्या मोठ्या मैदानामध्ये अगदी बाउंड्री लाईनकडून अपोजिट एंडकडून या एंडपर्यंत त्यांचा आवाज आम्हाला येतोय, म्हणजे या खेळाडूंना काय प्रोत्साहन दिलं जात आहे हे आपल्या निश्चित स्वरूपाने पाहायला मिळतंय. श्री काळ भैरवनाथ क्रिकेट क्लब कळंबुली गाव आयोजित भव्य दिवशी क्रिकेटची स्पर्धा, आदरणीय राजेदादा टिंबे त्याचबरोबर विजयजी खानावकर साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने या संपूर्ण स्पर्धेचा थाट इथे मात्र रचला गेला. परंतु इथे मात्र बघा मंगेश पागल ज्याचा मी उल्लेख केला होता, हवेच्या विपरीत दिशेने खेळले जाणारे मोठे फटके कदाचित अंगलटी येऊ शकतात का, मोह आवरला जात नाहीये, लालच बुरी बला आहे, एक ट्रॅप रचला गेला होता जाणूनबुजून. कदाचित बाबू याने हा चेंडू हलकासा ओव्हर पिच टाकला आणि इथे मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न पूर्णपणे फसला, गाठायचं होतं अंतर, गाठली ती उंची आणि फलंदाज मंगेश इथे मात्र हदबल होऊन थंड पावलांनी तंबूच्या आश्रयाला चाललाय. तर जवळजवळ या सामन्यामध्ये शिरकाव करण्याची एकही संधी साईकृपा संघ सोडत नाहीये. किती बॉल किती पाहिजेत जरूर आम्ही तुमच्यापर्यंत समीकरण पोहोचू. चौदा
तर येणारे 14 चेंडू आणि 25 धावांची आवश्यकता असेल आणि 11 धावा स्कोर कार्ड वरती आपण पाहतोय सध्याची 11 धावसंख्या आणि त्याच्या समोर असलेला हा 3 चा आकडा हे सांगतंय की 3 फलंदाज बाद झालेत आणि संघाला कुठेतरी ते नजर लागले की काय. येणारे 14 चेंडू 25 ची आवश्यकता, एक मोठा फटका आणि जो डिफरन्स आहे ना तो क्लिअर होऊन जाईल. योगेश, तो मोठा फटका येणार कधी? बाबूने या षटकामध्ये आतापर्यंत 4 चेंडू डिलिव्हर केलेत, 1 फलंदाज बाद करत 4 धावा खर्च केलेत कमालीची गोलंदाजी. शेवटचे 2 चेंडू शेष आहेत मित्रांनो आणि या 2 चेंडूंमध्ये बाबूचा प्रयत्न असेल किमान अजून एक फलंदाज जर का जाळ्यामध्ये अटकवण्यामध्ये तो यशस्वी झाला तर या सामन्याला एक वेगळा रोमांच प्राप्त करून देईल. बाबू याच्या हातामध्ये कदाचित 2 षटकं येतील योगेश असं मला कदाचित वाटतं कारण की 3रा षटक दादूवरती विश्वास दर्शवला जाईल. पॅडलाईनला चेंडू जरूर आदळतोय, लाऊड अपील केली गेली आहे परंतु पंचांनी मात्र ही दात फेटाळली आहे. 3 गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात, लेग बिफोर द विकेट अर्थात पायचितची जेव्हा आपण दात मागतो तेव्हा चेंडूचं अगदी यष्ट्यांच्या समोर होणारं पिचिंग लाईनमध्ये आहे की नाही यष्ट्यांच्या चेंडू, त्याच्यानंतर चेंडूचा आणि बॅटीचा संपर्क झाला आहे की नाही आहे आणि त्याच्यानंतर चेंडू जाऊन विकेटवरती आदळतोय की नाही. या 3 गोष्टींची जेव्हा पात्रता आणि पूर्तता होते त्यावेळेला मात्र पंच इशारा दर्शवतात की हो हा आऊट आहे, परंतु यावेळेस वाटतं कदाचित हे सूत्र जमलं गेलं नाही आहे, जुळलं गेलं नाही आहे आणि म्हणूनच की काय पंचांनी मात्र दात फिटाळले, इट्स अ नॉट आऊट. शेवटचा बॉल असेल, रिक्स घेतली जाणार का? एक मोठा फटक्याची आवश्यकता आहे जय मल्हार फुल फिटनेस स्मॅश ए संघाला या सामन्यामध्ये पुन्हा एकदा कुरघोडी करण्याची. ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न, कहीं पे निगाह है कहीं पे निशाना, कुछ नहीं, गेंद चली खाली हाथों में. इथे मात्र आपण पाहतो की चांगल्या षटकाची सांगता केली बाबू यांनी, सलग दुसरा सामना आपण पाहतो मित्रांनो जिथे मात्र बाबू नावाच्या या जादूगाराने आपल्या बोटांची जादू दाखवली आणि फलंदाजाची भांबेरी उडवली. 2 षटकांचा खेळ समाप्त झाला मित्रांनो, अवघ्या 12 धावा या धावपलकावरती अंकित केल्या गेल्यात, 12 धावा अंकित केल्या गेल्या 3 फलंदाजांच्या मोबदल्यामध्ये. येणारं समीकरण मित्रांनो 12 चेंडू 24 धावा. गोलंदाजीच्या बलबुत्यावरती देखील सामन्यांवरती आपण वर्चस्व निर्माण करू शकतो याचं एक चांगलं उदाहरण आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळालंय. साईकृपा संघ ज्या एनर्जीने खेळतोय, साईकृपा संघ ज्या प्लॅनिंगनी खेळतोय, साईकृपा संघ ज्या स्ट्रॅटेजीने खेळतोय म्हणजे इरादे स्पष्ट आहेत, विजयाची पताका आम्हालाच फडकवायची. दादू अनुजने एक वन ऑफ द यंग टॅलेंटेड खेळाडू, अंडर 19 संघाची मान्य योग्य ज्या ज्या वेळेला कळंबोली परिसरामध्ये होते त्या त्या वेळेला इम्पॉर्टंट हे असतं की तुम्ही प्रॅक्टिस सेशनमध्ये किती स्वतःला वेळ देता ज्यामुळे तुमची बॉडी लँग्वेज, तुमची शरीर संपदा आणि तुमचं पूर्ण शरीरावरती असलेलं कंट्रोल हे तुम्ही व्यवस्थित आपल्या हातामध्ये घेता आणि ज्यामुळेच की आपण पाहतो की मॅचमध्ये होणाऱ्या या छोट्या छोट्या चुका तुम्ही रोखू शकता. अगदी मोठमोठे खेळाडू आंतरराष्ट्रीय पातळीवरचे हे देखील रेग्युलर प्रॅक्टिस करतात, असं नाही की ते यशाच्या उंच शिखरावरती गेले आता सर्व काही आम्हाला भेटलंय तर गरज नाही आपल्याला प्रॅक्टिस करण्याची याच्यात कुठलीही शंका नाही आहे. ते देखील रेग्युलर प्रॅक्टिसवरती फोकस करतात, त्याच्यानंतर फिटनेसवरती फोकस करतात, डाएटवरती फोकस करतात. या सर्व गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत एक खेळाडू एक ॲथलेटिक म्हणून जर का तुम्हाला क्रीडा क्षेत्रामध्ये नाव नोंदवायचं असेल तर. रिवर्स स्वीप खेळण्याचा प्रयत्न, मी आधीच उल्लेख केला होता हा एकमेव असा खेळाडू आहे जो त्याच्या प्राथमिक शैलीऐवजी रिओसिपच्या फटक्यांवरती अधिक विश्वास दर्शवतो. विष्णू चुकले यांना कदाचित चुकून चुकलंय की काय की या क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक तैनात केला पाहिजे होता. अगदी डीजे मॉन्टी आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये काहीसा आनंद घेत आहेत. एस के साऊंड सर्व्हिस आता मात्र एस के इंटरप्राइजेस इव्हेंट्स मात्र आता मात्र लॉन्च केले त्यांनी जिथे मात्र आपण पाहतो की विविध इव्हेंट्समध्ये लागणाऱ्या सर्व गोष्टींची तुंबूत सुविधा
ते मात्र पोहोचवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याचे प्रमुख शिलेदार आता डीजे मॉन्टी आमच्या बरोबर आहेत. आणि जर का तुम्हाला तुमच्या कार्यक्रमांना अधिक सुखकर करायचे असतील तर डीजे मॉन्टी यांच्या बरोबर नक्की संपर्क करा आणि आपल्या कार्यक्रमांची शोभा वाढवा. यावेळेस मात्र रिव्हर्स स्वीप खेळण्याचा प्रयत्न, स्टान्स आधीच बदलला होता पंचांचा इशारा. इथे मात्र आपण पाहतोय व्हाईट बॉलचा आलेला आहे एक्स्ट्राच्या माध्यमातून. आपण पाहतोय की अवंतर रुपी एक धाव मिळाली आहे. बघा अंकित आता हळूहळू डोकं वर काढतोय. गरज होती 12 चेंडूमध्ये 24 धावांची आवश्यकता असताना कुठेतरी मोठे फटके खेळणे आणि आता मात्र बघा हा अंकित आता डोकं वर काढतोय. येणारं समीकरण 10 चेंडू, आवश्यकता असेल ती म्हणजे 18 धावांची. लोअर फुलटा चेंडू लॉफ जरूर केलाय क्षेत्ररक्षक. बघा घाई भरपूर आपल्याला पाहायला मिळाली आहे. चेंडू हातामध्ये होता, कम्युनिकेशनचा अभाव. कदाचित इथे कॉलिंग प्रॉपर झालं असतं तर हा कॅच देखील कम्प्लीट झाला असता. दोन क्षेत्ररक्षक एकमेकांच्या समोर, परंतु करावं काय हे दोघांना देखील समजलेलं नाही. चेंडू हातामधून निसटला आणि दोन धावा मात्र देऊन फसला. जय आणि पराजयाच्या मध्ये जय मल्हार फोर्स फिटनेस मॅच हे संघासाठी जर का कोण उभा असेल तर तो तारणहार आहे अंकित. आणि अंकितचा इथे मात्र झेल सुटलाय. अंकित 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 चर्चा चालली आहे अंकितच्या नावाची. सर्वांनी मात्र आता प्रार्थना केली आहे देवाचरणी की या अंकितने मॅच फिनिश करावी. चांगल्या लयमध्ये दिसतोय, चांगली गोलंदाजी चालली आहे त्याची आज संपूर्ण दिवसभर. फलंदाजी देखील तेवढी चांगली तो करतोय. वरपी चेंडू लॉफ केलाय ऑन साईडला, क्षेत्ररक्षक तिथे आणि कॅच मात्र कम्प्लीट. जबरदस्त कॅच, साहिल तिथे उपस्थित होते आणि हा कॅच नाहीये, ही मॅच कदाचित आपल्या हातामध्ये घेतली आहे क्षेत्ररक्षक रोहित यांच्या माध्यमातून. क्षमा करा, रोहित तिथे उपस्थित होते. काय कम्मालीची कॅच पकडली, सीमा रेषेच्या लगत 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 स्वतःला बॅलन्स केलं, जजमेंट खूप सुंदर केलं. धावत पळत अशा प्रकारे तर 8 चेंडू आणि 16 धावांची आवश्यकता. स्कोर काय आलाय? 8 बॉल 16. अरे मग 16 ऍड कर की रे दादा, 36 मधून काढून टाकणार, 20 राहिले ना. कधी प्रोफेशनल बनणार तुम्ही? शाळा गेलता का नाही? प्रवीण हर्षदे संगणक शिकवायला 16 पाहिजे. तर बघा इथे मात्र गणिताचा क्लास आमचा चालू होता कॉमेंटरी बॉक्समध्ये जो आम्ही खेळाडूंपर्यंत पोहोचवत होतो. हा गणिताचा क्लास थोडासा आपण थांबवत आहे ना. समीकरण 8 चेंडू आणि आवश्यकता असेल ती म्हणजे 16 धावांची. थोडीशी हसी मजाक, थोडीशी चर्चा, थोडीशी गुप्तगु ही सातत्याने झाली पाहिजे कारण की हे मैत्रीपूर्वक कुटुंब आहे जे क्रिकेटच्या माध्यमातून आम्हाला वर्षभर 3 महिने क्रिकेटचा एक वेगळा आनंद देऊन जातो. सर्वांशी मात्र खांद्याला खांदा लावून सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी भाग पाडतो. आणि इथेच आपण पाहतो की येणारं समीकरण 8 चेंडू 16 धावांची आवश्यकता. तर जरूर इथे मात्र आपण पाहतोय की मैदानाच्या आतमध्ये थोडासा फेरबदल होतोय आणि जिथे मात्र आपण पाहतोय की क्षेत्ररक्षणामध्ये केलेलं हे
थोडासा फेरबदल कितपत सहाय्य करते. येणारे चेंडू असेल सहा आणि आवश्यकता असेल मित्रांनो 14 धावांची. सामना होता कुठे, सामना आलाय कुठे, क्रिकेटची हीच तर रंगत आहे, क्रिकेटची हीच तर मजा आहे. ज्या प्रकारे सरडा आपला रंग बदलतो त्याचप्रकारे क्रिकेट देखील कधी रंग बदलेल याचा ठाव ठिकाण क्रिकेटला देखील माहीत नाही. परंतु सामना आता मात्र आपण पाहतोय थोडासा जड झालाय तो म्हणजे जय मल्हार फोर्स फिटनेस ए या संघासाठी. लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट, 6 चेंडू 14 तेवढं सोपं नसणार आहे. पहिले चेंडू रिव्हर्स स्वीप खेळण्याचा प्रयत्न, शरीराचा वेध मात्र चेंडू घेतोय. पाईच्या माध्यमातून इथे मात्र एक धाव मिळते. बघा शिवशंभू संघाचे संघनायक इथे आलेले आहेत, यावं आपण. आय थिंक लॉर्ड्स होतील इथे, लकी ड्रॉ केले जातील. आणि या दोन संघ, जो विजेता संघ आहे तो एक आणि जय मल्हार फोर्स फिटनेस आणि साईकृपा यांच्यामध्ये जो जिंकेल तो एक विजेता संघ आणि त्याच्याबरोबर सुपर डीजी माऊली संघ, या तीन संघांमध्ये मात्र एक लकी ड्रॉ घेतला जाईल. आणि नक्कीच पुढील सामना कुणाचा असेल याचं चित्र तुमच्यापर्यंत जरूर आम्ही पोहोचू. युट्यूबच्या माध्यमातून जे क्षेत्ररक्षक जे खेळाडू वर्ग या स्पर्धेचा आनंद घेत आहेत त्यांना मात्र विनंती असेल की आम्ही लकी ड्रॉ इथे मात्र कम्प्लीट करतोय, तर प्लीज आपण आपला एक प्रतिनिधी लवकरात लवकर पाठवून द्यायचा आहे. पाच चेंडू 15 धावांची आवश्यकता, योगेश माफ करा 5 चेंडू 13 14 आवश्यकता, 5 चेंडू 13 आवश्यकता असेल आता मात्र. यावेळेस मात्र खोलात टाकण्याचा प्रयत्न, यशस्वी चेंडू, कम्मालीची गोलंदाजी इथे मात्र आपण पाहतोय रितेश यांच्या कर्वे. रितेश मात्र काय कमालीची गोलंदाजी करतायत. दुसरं षटक रितेशने जेव्हा हाताळलं होतं तेव्हा जवळजवळ मित्र असंच म्हणेन की या मॅचमध्ये पकड निर्माण केली. दादूची खूप चांगली साथ राहिली, बॉलिंग डिपार्टमेंटने कमालीची गोलंदाजी केली. एक चेंडू लांब, एक चेंडू समोर, एक चेंडू आखू टप्प्याचा, यश मिळते ते म्हणजे गोलंदाज रितेश बाबू यांना. आणि अजून एक मोहरा गारद झालाय जय मल्हार फोर्स फिटनेस स्मॅश ए या संघाचा. तरी विनंती असेल सुपर डीजे माऊली संघाच्या संघनायकाला आपण लकी ड्रॉ साठी लवकरात लवकर यायचंय. मयूर बागशा आमचा आवाज तुमच्यापर्यंत जर पोहोचत असेल तर प्लीज आपण यावं लवकरात लवकर. आय थिंक सुपर डीजे माऊली संघाच्या चंबूमध्ये लाईव्ह मॅच पाहिली जाते. कदाचित कॉमेंट्री ऐकण्यासाठी त्यांनी तिकडे मायक्रोफोनचा आवाज येईल म्हणून मोबाईलवरती कॉमेंट्री ऐकतायत आणि डोळ्याने मात्र मैदानावरची मॅच पाहतात, हे देखील प्रेम पाहायला मिळते. समीकरणामध्ये थोडासा फेरबदल आपण पाहतोय की 3 चेंडू आणि आवश्यकता असेल ती म्हणजे 13 धावांची. सामना होता कुठे, सामना आलाय कुठे, जवळजवळ आपण पाहतोय या मॅचवरती पूर्णपणे आपली पकड निर्माण केली आहे, मूठ घट्ट बांधली आहे साईकृपा संघाच्या गोलंदाजांनी. विष्णू विचुकले मात्र खूप चांगल्या पद्धतीने टीमचं प्रतिनिधित्व करतायत, नेतृत्व करतायत. आणि ज्या प्रकारे इनसाइड आउटचा क्लास फटका, एक्स्ट्रा कव्हर रिझनला भेदणारा चेंडू, वन बाउन्सर सीमारेषा पलीकडे फरार होतोय. 4 धावांची मोहर इथे मात्र धाव फलकावरती शिक्का मोर्तब करतोय. चौकार जरूर येतोय, या चौकाराने पुन्हा एकदा मॅचला जिवंत ठेवलंय. जय मल्हार फोर्स फिटनेस स्मॅश ए संघाचे फलंदाज सांगतायत की आम्ही अद्याप देखील मैदानाच्या आतमध्ये तटस्थ आहोत. जरूर आमच्याकडून चुका झाल्यात परंतु यावेळेस देखील क्षमता ठेवतो आम्ही सामन्याला कलाटणी देण्याची. येणारे 2 चेंडू आवश्यकता असेल ती म्हणजे 9 धावांची. राकेश राकेश पटेल मैदानाच्या आतमध्ये, क्षमता आहे या खेळाडूकडे, कुवत 2 बॉल 9. बघा 1 चेंडू आणि 9 धावांची आवश्यकता असेल हा एक विक्रमच म्हणावा लागेल जर का या चेंडूवरती ही धाव नोंदवली असेल. परंतु जे पंच उभे आहेत ना मित्रांनो,
मुख्य पंच कमलेश यांनी याच मैदानावरती असा रेकॉर्ड केलाय. एक चेंडू आणि 9 धावांची आवश्यकता असताना रिव्हर्स स्वीपच्या मध्ये तो षटकार लगावला होता, तो चेंडू 9 फन्सांनी करार दिला आणि त्यानंतर मात्र पुढच्या चेंडूवरती 2 धावा पूर्ण करत त्यांनी मात्र हा विक्रम आपल्या नावावरती नोंदवला होता. आणि याचबरोबर आपण पाहतोय साईकृपा संघ ठरतोय विजयाचा मानकरी. कॉंग्रॅच्युलेशन, हार्दिक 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 अभिनंदन. कम्मालीचा खेळ या यंग ब्रिगेडने दाखवलाय. वयकाटी एव्हरेज जर का या संघामधील खेळाडूंची जर सांगायची म्हणली प्रवीण सर, तर 25 ते 26 या वयोगटामधील आपण सर्व खेळाडू आपण पाहू शकता. जी खूप कमी वयकाटी आहे, अंडर 19 खेळाडू या संघामध्ये 4-5 आपल्याला पाहायला मिळतात. विष्णू विचकले एकमेव असा खेळाडू आहे ज्याची वयकाटी ही 30 पलीकडची आहे, परंतु इतरेत उर्वरित सर्व खेळाडू हे 25 घरामधले. आणि अशा यंग ब्रिगेडला खेळत असताना मात्र ज्या प्रकारे टीम बांधणी केली, विरोधकांना आता विचार करावा लागेल या टीम बद्दलचा. ज्या प्रकारच्या धाटणीची गोलंदाजी हा संघाकडे आहे,